खोकला ही एक सामान्य समस्या आहे, पण ती हलक्यात घेणे जबरदस्त महागात पडू शकते। सर्वात घातक आणि त्रासदायक असतं ते म्हणजे रात्री झोपताना खोकला होणं, आणि तोही कोरडा खोकला। यामुळे तुमची झोप उडू शकते। हवामानातील बदलामुळे विशेषतः हिवाळ्यात अनेकांना खोकल्याचा त्रास सहन करावा लागतो। रात्रीच्या वेळी कफ सिरप न घेतल्यास तुम्हाला आणखी त्रास होऊ शकतो, पण काही घरगुती उपाय तुम्हाला कोरड्या खोकल्याशी लढण्यास मदत करू शकतात। नमस्कार, मी ऋषिका। आजच्या हेल्थ कॉलमच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोरड्या खोकल्यासाठी घरगुती उपाय सांगणार आहे। हळदीचा चहा। चहा आपल्या घशासाठी चांगला आहे। घशाला आराम मिळवण्यासाठी तुम्ही हळदीचा चहा पिऊ शकता। खोकल्यासाठी हळदीचा चहा हा आणखी एक चांगला पर्याय आहे। झोपण्यापूर्वी तुम्ही 1 कप चहा पिऊ शकता। यामुळे तुम्हाला सर्दी आणि खोकल्याच्या लक्षणांपासून आराम मिळेल। तुळशीचा चहा किंवा इतर अनेक हर्बल चहा खोकल्याशी लढण्यासाठी फायदेशीर आहेत। मध। खोकल्यासाठी मध अनेक प्रकारे फायदेशीर आहे। यामुळे खोकल्यापासून नक्कीच आराम मिळू शकतो। रात्री अचानक येणाऱ्या खोकल्याशी लढण्यासाठी मध देखील मदत करू शकते। चहाच्या कपमध्ये किंवा 1 ग्लास कोमट दुधात मध घालून पिऊ शकता। तुम्ही तुमच्या आहारात इतर अनेक मार्गांनी मधाचा समावेश करू शकता। आलं। आल्यामध्ये शक्तिशाली गुणधर्म आहेत, जे खोकल्याशी लढण्यास मदत करू शकतात। आपण ताज्या आल्याचा चहा तयार करू शकता। आल्याच्या रसाचे काही थेंब मधात मिसळून खाऊ शकता। झोपण्यापूर्वी याचे सेवन करा। हे मिश्रण तुम्हाला 3 ते 4 दिवसात प्रभावी परिणाम देऊ शकते। वाफ घ्या। सर्दी खोकल्यावर वाफ हा सर्वोत्तम घरगुती उपाय मानला जातो। यामुळे तुम्हाला त्वरित आराम मिळू शकतो। वाफेमुळे तुम्हाला भरलेल्या नाकापासूनही आराम मिळेल। यासाठी पाणी गरम करा आणि डोक्यावर टॉवेल घेऊन वाफ घ्या। गरमागरम सूप प्या। सर्दी आणि खोकल्याशी लढण्यासाठी द्रव पदार्थ खूप महत्त्वाचे आहेत। भरपूर द्रव पदार्थ किंवा सूप प्यायल्याने तुम्हाला रात्रीच्या खोकल्यापासून आराम मिळू शकतो। प्रभावी परिणामांसाठी तुम्ही कोमट हळदीचे दूध पिऊ शकता। सूप हा देखील एक उत्तम पर्याय आहे, जो खोकल्याशी लढण्यास मदत करू शकतो। तुम्हाला हेल्थ संदर्भात काही टिप्स हव्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। सोबतच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। धन्यवाद।